बातमी मवियाच्या गोटातून महाविकास आघाडीची जागा वाटपाची चर्चा रखडली आहे. लोकशाहीला विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. लोकसभेसाठी शरद पवार गटाने 12 जागा मागितल्यात. 12 जागा लढवण्याची त्यांची तयारी आहे. विधानसभेसाठी 58 जागा लढवण्याचा शरद पवार गटाचा निर्धार आहे. तर काँग्रेसच्या भूमिकेवर शरद पवार गटाचं लक्ष असल्याचं सुद्धा सूत्रांनी सांगितलंय. गेल्या 7 महिन्यांपासून महाविकास आघाडीच्या सभा सुद्धा रखडल्या. अधिक माहिती घेऊया आपल्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे आपल्या सोबत जोडल्यात. मीनाक्षी, काही दिवसांवर लोकसभा विधानसभा निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्यातच महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाची चर्चा रखडल्याची माहिती समोर येते आहे. नक्कीच जगदीश, आपण पाहतोय की अवघ्या काही महिन्यांवरतीच निवडणुका ज्या आहेत, लोकसभा निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुका ज्या आहेत ते येऊन तोंडावरती ठेपलेल्या आहेत. आपण पाहतोय की कुठेतरी आता या जागा वाटपाची जी चर्चा आहे ती रखडलेली आहे. कारण मागच्या 7 महिन्यांपासून आपण पाहतोय महाविकास आघाडीमधल्या ज्या सभा होत होत्या त्या कुठेतरी आता थांबलेल्या आहेत आणि त्यामुळेच हे सगळ्या रखडल्यामुळे हा सगळा कारभार झालेला पाहायला मिळतोय. कारण काँग्रेसच्या भूमिकेवरती आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचं जे काही लक्ष आहे त्यावरूनच पुढची जी रणनीती आहे ती आखण्यात येते. खर तर विश्वासीय सूत्रांनी आपल्याला जी माहिती दिली आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाकडून जी आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये 12 जागा लढवण्याची तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे. खरं तर आपण जर पाहिलं तर शरद पवार गटाकडून जरी तयारी सुरू झाली असली तरी आपण पाहिलं होतं की खासदार अमोल कोल्हे यांच्याबाबत खासदार सुनील तटकरे यांनी जो दावा केला होता तो देखील शरद पवार गटाकडून आता खोडण्यात आलेला आहे. कारण हा दावा खोटा असल्याचं म्हटलं जात आहे. खरं तर अमोल कोल्हे यांनी जो अफिडेव्हिट भरला होता तो शरद पवार गटाकडून देखील करण्यात आलेला आहे असं देखील म्हटलं जात आहे. खरं तर आपण जर पाहिलं तर जवळपास 58 मतदारसंघात उमेदवारीची जी निश्चिती आहे ती शरद पवार गटाकडून करण्यात येते आणि याच पार्श्वभूमीवरती शरद पवार गटाकडून आपण पाहतोय की जोरदार तयारी जी आहे ती देखील सुरू झालेली आहे. जोरदार तयारी सुरू आहे महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाची चर्चा रखडली. धन्यवाद मीनाक्षी दिलेल्या या माहितीबद्दल. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.